नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये आम्ही तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय। तर आता आम्ही आहोत संगमेश्वरला। तर आपण आज ह्या भागांमध्ये बघतोय संगमेश्वर टू सावर्डे ह्या रोडची कंडिशन। तर मित्रांनो, आपण सिंधुदुर्ग टू पनवेल म्हणजे मुंबई, तर आपण हा पूर्ण 400 किलोमीटरचा रस्त्याचा स्टेटस बघतोय की रस्ता कोणत्या प्रकारे आहे, कोणते कुठे कुठे मुंबई गोवा हायवेचं काम चालू आहे चौपदरीकरणाचं, त्याचा आपण सगळ्याचा स्टेटसचा व्हिडिओ बनवतोय। तर त्यासाठी आमचे हे सर्व पार्ट्स नक्की बघा, कारण एका पार्टमध्ये हा व्हिडिओ बनवणं शक्य नाही आहे। सो आम्ही प्रत्येक टप्प्यामध्ये व्हिडिओ बनवतोय। तर आता हा टप्पा आहे आपला संगमेश्वर टू सावर्डे। तर यामध्ये 1 ते 2 टप्पे होऊ शकतात, आपले 2 व्हिडिओ होऊ शकतात। तर त्यासाठी पूर्ण हा व्हिडिओ बघा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते आम्हाला नक्की कळवा, आम्ही त्याची उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू। तर आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता की रस्त्याचं कोणत्याच प्रकारे काम चालू नाही आहे संगमेश्वरला। आपण मागे पण बघितलं, हातखंब्यापासून शक्यतो कुठेच काम चालू असलेलं दिसलं नाही आपल्याला। लास्ट इयरचं काम होतं, थोडंफार डोंगर वगैरे होते कटिंग केलेले, पण या ठिकाणी तर माझ्या मते झाडं वगैरे तोडण्याचं काम चालू आहे, म्हणजे कदाचित चौपदरीकरणाचं काम इथे चालू होईल, क्लिनिंगचं। कारण आता बाजूला तुम्ही बघता इकडे लाकडं वगैरे ठेवलेली, तर पहिली झाडं कटिंग वगैरे करतायत मोठमोठी, आणि त्याच्यानंतर मग कटिंगला वगैरे चालू होईल। तर आता आपण निघालो आहे संगमेश्वरवरून आणि आपला नेक्स्ट हॉल्ट असणार आहे सावर्डे। तर मित्रांनो, जर तुमचे कोणी नातेवाईक मित्रमंडळी मुंबई गोवा हायवेने प्रवास करत असतील तर त्यांच्यापर्यंत हे व्हिडिओ नक्की पोचवा, शेअर करा जास्तीत जास्त, जेणेकरून मुंबई गोवा हायवेने प्रवास करणारे प्रवासी असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचेल आणि त्यांना त्यांचं ट्रॅव्हलिंगचं प्लॅनिंग करता येईल। आणि खास म्हणजे एकमेव सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल असं असेल की जे संपूर्ण मुंबई गोवा हायवे 400 किलोमीटर कवर करतोय। इकडून डेरबन आहे 32 किलोमीटर। मित्रांनो, सुवर्ण कोकण असं एकमेव चॅनल आहे यूट्यूब चॅनल जे पहिल्यांदा 400 किलोमीटरचा टप्पा तुमच्यासाठी दाखवते आणि कोणताही भाग स्किप न करता। तर या ठिकाणी या संगमेश्वरचा पूल आहे, याचं काम देखील चालू आहे, पिलर्सचं काम झालं आहे, साईडच्या रिटर्निंग वॉलचं काम चालू आहे, त्याच्यानंतर वरच्या स्लॅबचं पण काम झालेलं आहे आणि आता फक्त बाजूचा भराव वगैरे शिल्लक आहे, तो झाला की ब्रिज रेडी होईल प्रवासासाठी। तर इथून चिपळूण 44 किलोमीटर आहे, पण आपण आता हा टप्पा आहे आपला सावर्ड्यापर्यंत आहे। नंतर पुढचा टप्पा असेल सावर्डे ते चिपळूण, त्याच्यानंतर आपण या सर्व तरळे टू मुंबई प्रवासामध्ये म्हणजे सिंधुदुर्ग टू मुंबई प्रवासामध्ये सर्व घाटांचे देखील अपडेट घेणार आहोत। त्यामुळे जर तुम्हाला मुंबई गोवा हायवेची पूर्ण 400 किलोमीटरची माहिती पाहिजे असेल, काय स्टेटस पाहिजे असेल, तर हे सर्व व्हिडिओ आमचे नक्की बघा। आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला जर मुंबई गोवा हायवेचे अपडेट्स पाहिजे असतील तर सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पनवेलीतून 960 आहे आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आम्ही जे मुंबई गोवा हायवे संदर्भात व्हिडिओ टाकू ते तुम्हाला नोटिफिकेशनच्या मार्फत मिळतील। तर लास्ट टाइम इकडे आलेलो होतं त्यावेळी इथे खड्डे होते, तर आता पॅचवर्क वगैरे केलेलं आहे, त्यामुळे रस्ता एकदम मस्त आहे मुंबई गोवा हायवे प्रवासासाठी, अतिशय उत्तम आहे। म्हणजे इथपर्यंत तरी ॲटलिस्ट इथपर्यंत तरी व्यवस्थित। आता पुढे काय कंडिशन आहे माहिती नाही, तो देखील आपण व्हिडिओ बनवणार आहोत। तर त्यासाठी सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलला अपडेट राहा। तर या ठिकाणी डाव्या बाजूला संगमेश्वर रेल्वे स्टेशन आहे आणि खेड इथून 78 किलोमीटर आहे। तिकडे वरतीच संगमेश्वर रेल्वे स्टेशन आहे। आणि मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं पुन्हा एक माहिती घेतलेली की मुंबई गोवा हायवेवरील अशी काही ठिकाणं आहेत की जेणेकरून मुंबई गोवा हायवेलावरून
येताना त्या लोकेशन्सला तुम्हाला म्हणजे असं एक फीलच वेगळा येतो. तर त्यामधलं एक म्हणजे आता पुढे येणार आहे तो ब्रिज कोकण रेल्वेचा. तर आपलं ॲक्च्युली पनवेलवरून निघाल्यापासून आपल्या सिंधुदुर्गाची बॉर्डर क्रॉस करेपर्यंत 3 वेळा भेटतो आपल्याला. एकदा पनवेलच्या आसपास आपण क्रॉस करतो ब्रिज, 4 वेळा. त्याच्यानंतर महाडमध्ये एकदा क्रॉस करतो, त्याच्यानंतर संगमेश्वरमध्ये आणि मग शेवटला कसालमध्ये. कसालनंतर मग आपण गोवा बॉर्डरला क्रॉस केले की पेडण्यामध्ये आपल्याला ब्रिज परत क्रॉस करतो मुंबई गोवा हायवेला. हा समोर ब्रिज आलेला आहे. संगमेश्वर. आणि यावरून जर ट्रेन जात असेल आणि जर तुम्ही खाली जात असाल तर ते अनुभवण्याची मजा काही वेगळीच आहे. या ठिकाणी संगमेश्वरला देखील एक CNG पंप आहे. मगाशी आपल्याला हातखंबाला मिळालेला, तर आता इकडे देखील आहे. तर आता हा आपला टप्पा आहे संगमेश्वर ते सावर्डे. पनवेल टू 57 पनवेल आहे इथून 257 किलोमीटर. या ठिकाणी देखील एक ना काहीतरी हॉटेल आहे राईट साईडला, मस्त. त्याची पण चव चांगली आहे. इकडून चिपळूण 40 किलोमीटर राहिलं आहे. इकडे नॉनव्हेज मस्त मिळतं. तर आपण आलो आहे आता धामणीमध्ये. धामणी हे देखील एक फेमस गाव आहे मुंबई गोवा हायवेमध्ये. या ठिकाणी जरा थोडीशी खड्डी आहे. गोळवली गावाची हद्द सुरू होते. हॉटेल सनराईज फूड्स. परत एकदा पेवर ब्लॉकचा रस्ता. या ठिकाणी अजून काही अपडेटच नाहीत. म्हणजे माझ्या मते मी 2019 साली मुंबईला गेलेलो कार घेऊन, त्यावेळी देखील अशीच परिस्थिती होती. हाच देखील एक्सॅवेशन करून ठेवलेला होता साईडचा पोर्शन. आता तो जैसे ते आहे. रान देखील वाढलं आहे भरपूर प्रमाणात. इकडे काम का थांबवलं आहे काहीच कल्पना नाही आहे. तर तुका काय आयडिया? जरा चर्चा करून ये जरा साहेबांशी. काम का थांबवले मुंबई गोवा हायवेचा? आम्हाला त्रास होतो. प्रॉब्लेम म्हणजे आता लँड एक्विजिशन तर झालं असतं. होय होय. तर एवढं कटिंग केल्याने म्हणजे तर झालं झालं. हो. काय विषय, कारण स्कोप तर हा काम करू. हो क्लिअर आहे. हो, टेक्निकल प्रॉब्लेम तर काय नाही. ते होय नाही करत. तू चल पुढे, मी जातोय पुढे. या ठिकाणी पूर्ण क्लिअर आहे रस्ता. त्याच्या देखील का काम थांबवले काही कळत नाही. आणि हे 1.5 वर्ष तरी असंच कळला. कारण आम्ही एकदा गेलो ना गणपतीच्या वेळी कारने, त्यावेळी सेम कंडिशन होती. खोदलेलं होतं रस्ता आणि या रस्त्यावर खड्डे होते. आणि एक गोष्ट चांगली केल्याने की ॲटलिस्ट हे जो जुना रस्ता होता तरी चांगला होता. तो तरी चांगला. हां, नाहीतर हालत होते अक्षरशः.
संगमेश्वरी कट्टा, लग्नाचा मंडप वगैरे वाटतं. आता आपण चाललोय सावर्ड्याला. आपला टप्पा आहे संगमेश्वर टू सावर्डे. रस्ता एकदम मस्त आहे. काही ठिकाणी थोडेफार खड्डे आहेत आणि इकडे देखील कटिंग वगैरे करून ठेवलं आहे, पण बाकी काहीच प्रोग्रेस नाही आहे रस्त्याची. एक चांगली गोष्ट आहे की जुन्या मुंबई गोवा हायवेवरील जे खड्डे होते त्याचं रिपेअरिंग केलेलं आहे, त्यामुळे ॲटलिस्ट ड्रायव्हिंगसाठी तरी चांगला आहे रस्ता. साफल्य झाड. हो, गुलमोहर नाही, कुठं तर वेगळाच आहे. पिवळ्या कलरची फुलं येतात ना ती. फुलात की पानात? फुलं ती पिवळ्या कलरची मस्त येतात. महामार्ग क्रमांक 66चे चौपदरीकरणाचे काम चालू आहे. इथे तर कुठे दिसत नाही आहे, फक्त हे थोडंसं कटिंग करून ठेवलेलं आहे. ते पण 2 वर्षापूर्वीचं आहे, म्हणजे 2018चं एंडिंग. हो थांबतो. तू ये, तुका घाई या ना. घराकडे जायचा. कॉन्ट्रॅक्टरचं पाईपवाले होते. पाईप बनवतात. होय, पाईप बनवतात, मोठे कॉन्क्रीट पाईप. MIDC पण बनवतात ना. हो, लक्ष्मी इंडस्ट्रीज. परत एकदा अशा रीतीने आम्ही स्पीड ब्रेकरवर आपटलेलो आहोत. काहीच दिसत नाहीये. अरे हो, जरा थांब, धीर. हे बघा, अशी अतिशहाणे रस्त्यावर गाडी लावून, मग खाली जागा असताना देखील रस्त्यावर गाडी लावून उतरत आहेत. अगेन स्पीड ब्रेकर. कोणताही व्हाईट मार्क नाही, कोणताही बोर्ड नाही, आणि डायरेक्ट स्पीड ब्रेकर. बारीक होते म्हणून अशी. हो, बारीकच म्हणूनच दिसत नाही. हां, मोठ्या डेंजर डीप एक्सावेशन. इथे कुठे डीप एक्सावेशन दिसत नाही आपल्याला. इथे बोर्ड लावून ठेवलेला आहे. तुका कमी फुल होतं, मग तेवढा असला तरी बस झाला ना. कारण सध्या गारच वातावरण आहे ना. हो बघ, नॉर्मल एसी फिलिंग. नाही ती एसी चालू होतो ना, त्याची उरलेली आवाज असं विषय गरम येते. इंजिनच्या थाईन तेसर असताना. ओके.
जाऊन असल्यामुळे अजूनच कमी होता. पाणी पितो, घसा सुकलाय माझा कॉमेंट्री करून. अजून मुंबईपर्यंत जाऊचा. पनवेल लोकेशन टाकलेलं असणार. अजून 242 किलोमीटर दाखवतं पनवेल आणि 6 hours 13 minutes 5:29 PM. तर आपण आहोत आता संगमेश्वर टू सावर्डा या टप्प्यामध्ये. देखील सेम कंडिशन आहे. बाकी मुंबई गोवा हायवे व्यवस्थित आहे. नॉर्मली थोडेफार खड्डे आहेत. इकडे पण बघ कटिंग करून ठेवलेला. बाकी काय करू का नाही. रान बिन कसला वाढला. पण इकडे काम करू फुल स्कोप आहे. शिंदे आंबेरी 366. सावडत गेलो जरा लेन्स पुसा काढून कॅमेऱ्याच्या आणि पुढे ग्लास पण पुसा करूया. क्रेटा चला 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 लवकर चला लवकर चला.